नमस्कार. गोमंतक डिजिटलमध्ये मी संघवी राजवर्धन तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. श्रावण सुरू झालेला आहे आणि श्रावणातला पहिला सोमवार आज आहे. तर प्रत्येक महादेव मंदिरामध्ये भाविकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळते. गोव्यातल्या पणजीमधल्या शंकरवाडी इथल्या महादेवाचं आज आपण दर्शन घेतोय. सकाळपासून या मंदिरामध्ये भाविकांची प्रचंड गर्दी आहे. श्रावण म्हटलं की श्रावणामध्ये महादेवाची आराधना केली जाते, भक्ती केली जाते. एकूणच या मंदिराची काय माहिती आहे किंवा या मंदिराचा इतिहास काय आहे, कारण हे मंदिर फार जुनं आहे असं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. एकूणच या मंदिराची काय माहिती आहे ते आपण जाणून घेऊयात. आज श्रावणाचा पहिलीचे सोमवार. शिव भक्ती करचा आणि शिवाचे सेवा, शिवाचे अभिषेक, रुद्राभिषेक हे केले जाल्यार आयुष्य आरोग्य वृद्धी जाता. त्याप्रमाणे व्यावहारिक क्षेत्राचेर अभिवृद्धी जाता आणि सर्व मृत्यूदोष पीडा परिहार जाता म्हणून एक शास्त्र उल्लेखान बरयल्लें आसा. आज शिवमुष्टी सोमवारचे पयलीचे द्रव्य म्हणजे शिवमुष्टी म्हणजे तांदूळ. शिवाला पंचामृत अभिषेक, महाभिषेक, रुद्राभिषेक आदी पूर्वक या सेवा पूजा विधान सगळे आम्ही आज सकाळी केल्ले आसा. आणि खूप भाविक लोक येऊन आपापल्याचे सेवा दर्शन सगळे घेऊन मनाचे प्रार्थना करून सगळे आपापल्याच्या स्थानाचेर गेल्ले आसा. शंकरान सगळ्यांचे जे कितें भक्तजनांक येवन गेल्ले आसा सगळ्यांचे मनोरथा पूर्ण जावनी तांकां देवान बरे आशिर्वाद दिवनी म्हणून सांगता. तर आपल्यासोबत आत्ता या देवस्थानचे सेक्रेटरी आहेत उदय शिरोडकर. आपण त्यांच्याकडून इथली इत्थंभूत माहिती जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, एकंदरीत आत्ता आपण मंदिरात पाहिलं प्रचंड भाविकांची गर्दी होते आणि दुसरं म्हणजे मंदिराचं आद्यस्थानसुद्धा आहे, त्याच्याबद्दल नेमकी काय माहिती आहे? कारण हे खूप जुनं मंदिर असं आहे. या मंदिराचा नेमका इतिहास काय? हे चांगली गोष्ट आहे की तिसवाडीत असं एक देऊळ आहे. जसं आमची देवता महालक्ष्मी आहे तशी त्यापर्यंत इथं एक शंकराचं मंदिर आहे. ते लहान पूर्वी होतं. ह्याचा इतिहास पाहिला तर कमी 100 वर्षांहून जास्त आहे. पूर्वी ते आदिस्थान देवळाच्या मागे होतं. त्याचं पुनरपी बांधणी करून आता हे नवीन मोठं एक आमचं एक भव्य मंदिर असं झालेलं आहे. आणि ते असं मंदिर आहे की इथं गोविंदाने गोव्यातील सर्व भाविक मोठ्या आनंदाने येतात. खूप जणांचे असे भाविकांचे कामं जे देवाकडे मागतात ते कामं होतात असं त्यांच्याचकडून स्वतः खूप भाविकांकडून आम्हाला त्याच्यात सूचना मिळते. आणि असं भाविक येतात. इथं एकच नाही, एक शिवरात्र म्हणा वर्षभर कार्यक्रमाला चालूच असतो. काही ना म्हणा कार्यक्रमात ते इव्हन भजन नाटक म्हणले असं एक परिसर एक शंकरवाडीचा आहे. आणि खूप जुना देऊळ आहे. या देवळात असं वैशिष्ट्य आहे की जिथं कोणी किती आता मागणी केली, कोणाला काय पाहिजे, कोणाला अडीअडचण आहे, भटजीकडे येतात काहीतरी मागतात, देवाकडे येतात काहीतरी मागतात. आता जे आद्यस्थान आहे तिथं बघितलं तर आपण मोठं वडाचं झाड आहे. तिथलं काय माहिती सांगा? तिथं ते मी अजून माझ्या पूर्वीचे जे मी लहान होतो तेव्हापासूनची मला माहीत आहे. जी माहिती आमच्या मोठ्याकडून मिळाली त्याप्रमाणे ते असं लहान देऊळ तिथे जर एक लहानशी गुमटी होती. ते हळूहळू करत त्यांच्यानी ₹1, ₹2, ₹3 असे म्हणजे जे पैसे पूर्वी मिळत असे त्या रूपाने त्यांनी ते देवाची पुनर्रपा करत ते लहानसे मंदिर स्थापन बांधलं आहे. आणि दर सोमवारी भजन व्हायचं.
म्हणजे नाटकं व्हायची, पूजा व्हायची. नंतर याचं स्वरूप आमचे ताळगावचे माननीय पूर्वीचे आमदार, आता सध्या पणजीचे माननीय मंत्री श्री बाबूश यांनी जो एक पायदंड घालून एक देवाचे भव्य एक आम्हाला मंदिर उभारणी केली आणि ते अजून पण आजी स्थानाला अजून मान आहे. जो कोणी इथं भक्तिभावने येतील तो पूर्वी तिथं हे करेल. जो जाणकार असेल, ज्याला माहिती असेल तो पूर्वी तिथं जाऊन हे कर आपले भक्ती हे करेल, नंतर इथं येईल असे स्थान आहे. भाविक आता स्वतःच्या हाताने अभिषेक करतात. तो अभिषेक आम्ही काही हे करत नाही, त्याचा नाशाडी करत नाही दुधाची. तो परत आम्ही भाविकांच्या हात तीर्थ म्हणून तो भाविक घेऊन जातात. ते एक आमचं एक वैशिष्ट्य आहे. कोणाला आम्ही हे करत नाही. दुसरं म्हणजे आम्ही प्रसाद हे झालं की आम्ही दुपारी आता 12:30 वाजता मूर्ती सजावट करून पुढची पुजारी ती आरती करणार. आरती झाली की नंतर 7 वाजता भव्य भजनाचा कार्यक्रम. नंतर 9 वाजता परत आरती होणार, मग महाप्रसाद होणार आणि सगळ्यांचं सामूहिक घराणे होऊन ते या आजचा दिवस असा हे होणार.